विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी 12वी नंतर पुढे काय, योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. डिग्री कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला करिअरच्या चांगल्या सुविधा उपलब्ध होतात. जे आमच्या कॉलेजकडून तुम्ही जर BSc पासआउट झालात तर तुम्हाला 2 डिग्र्या मिळणार. एक BSc इन सायन्स आणि सेकंड म्हणजे BSc इन डेटा सायन्स. म्हणजे आता AI ला काय सांगावं नेमकं ह्याच्यासाठी पण AI रिलेटेड जॉब असतात. जॉब करता करता MCA किंवा मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा MSc ह्या 2 क्षेत्राला जाऊ शकता. तुमच्या कोर्सला जास्त मागणी आहे, मग त्या स्किलचा जर तुम्ही तो कोर्स केलात एक 6 महिन्याचा 1 वर्षाचा तरी चालतं. NEP-मुळे सध्या काय झालं आहे की वेगळं करिअर तुमचं ओपन होतं. रोजगार उपलब्ध असलेला जर तुम्हाला कोर्स निवडायचा असेल तर BCIT हा कमी पैशात कमी वेळेत आणि चांगलं शिक्षण देणारा हा कोर्स आहे. 10वी झाली 12वी झाली, आता पुढे काय, या कोकण सात लाईव्हच्या विशेष चर्चासत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. करिअरच्या योग्य दिशेसाठी आज आपण भेटणार आहोत मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट म्हणजेच MITM मालवण कॉलेजच्या असिस्टंट प्रोफेसर तन्वी सिंघन यांना. MITM मधील BSc IT हा अभ्यासक्रम अलीकडच्या काही दिवसांमध्ये इथे सुरू झालाय. याविषयी आणि या संबंधी आणि त्यातील संधी याबाबत आपण समजून घेणार आहोत. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. आज आपण बोलणार आहोत ते BSc IT अभ्यासक्रमाबद्दल. पण हा अभ्यासक्रम नेमका आहे काय आणि यासाठी मुलं कधी प्रवेश घेऊ शकतात? तर BSc IT म्हणजे BSc IT इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि BSc इन कॉम्प्युटर सायन्स. तर शक्यतो 12वी किंवा कॉमर्स झालेलेही स्टुडंट्स आमच्या ह्याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात. फक्त मॅथ्स हा विषय कंपल्सरी लागतो. म्हणजे मुलांना माहिती नसते की त्यांना वाटते की सायन्स घेतल्यानंतरच आपल्याला BSc ITला जाता येतं, किंवा असेही विद्यार्थी असतात की सायन्स करून ITकडे घ्यायला येतात, प्रवेश घेण्यासाठी येतात, पण त्यांनी PCM म्हणजे मॅथ्स घेतलेला नसतो. मग त्याच्यामुळे त्यांना मॅथ्स हा विषय कंपल्सरी आहे. BSc IT किंवा BSc CS हा कोणत्याही जर तुम्ही दोन्ही क्षेत्राला जात असाल तर तुमच्या मॅथ्स हा विषय घेणं कंपल्सरी आहे. म्हणजे आता कॉमर्समध्येही मॅथ्स घेतात, मग ती कॉमर्सचीही मुलं BSc ITला प्रवेश घेऊ शकतात. म्हणजे सायन्स आणि कॉमर्स या दोन्ही क्षेत्रातल्या मुलांना इथे संधी आहे. फक्त मॅथ्स हा विषय कंपल्सरी आहे. आणि साधारण किती मार्क्स असतील म्हणजे तुम्ही इथे प्रवेशासाठी पात्र होता? म्हणजे ते 3 गट असतात त्यामध्ये. म्हणजे कमीत कमी 40-45% असले तरी आपण इथे प्रवेश घेऊ शकतो असं आहे. पण या कोर्सची वैशिष्ट्य काय आहेत नेमकी? म्हणजे तुम्ही आता जर सपोज तुम्हाला कम्प्युटर इंजिनिअरमध्ये सॉफ्टवेअरमध्ये जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही IT इंडस्ट्रीमध्ये सहजपणे म्हणजे कमीत कमी वर्षामध्ये तुम्ही IT इंडस्ट्रीशी कनेक्ट होता. म्हणजे BSc IT आता NEP लागू केल्यामुळे, NEP म्हणजे न्यू एज्युकेशनल पॉलिसी, मग ह्याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला वेगवेगळे सब्जेक्ट, आता पूर्वी जसं होतं फक्त 5 सब्जेक्ट असायचे, सेमिस्टर 6 टोटल 3 वर्षाचा कोर्स आहे हा BSc IT आणि BSc CS. पूर्वी मॅथ्स हे कंपल्सरी होतं, आता मॅथ्स हा त्यांनी काढून टाकलाय. फक्त कम्प्युटर सायन्स या विषयालाच फक्त मॅथ्स आहे. म्हणजे काही मुलांना मॅथ्सची पण भीती वाटते, मग ते ITकडे तुम्ही प्रवेश घेऊ शकता. मग जर त्यांना मॅथ्स हवा असेल तर ते CSला घेऊ शकतात असं आहे. मग मॅथ्स ITला मॅथ्स नाही आहे आणि CSला मॅथ्स आहे, सॉरी. मग त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला आता सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं असेल किंवा कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये नेटवर्किंगमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, आता सध्या आपल्याला तंत्रज्ञानामध्ये प्रत्येक याच्यामध्ये काय वाढलेलं आहे, तंत्रज्ञान वाढले, म्हणजे AIची गरज दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मग लोकांना असं वाटतं की AIमुळे कुठेतरी IT इंडस्ट्री पाठीच पडत चालली आहे, पण असं नसून IT इंडस्ट्रीला सध्या तरी आता वेग कमी आला असेल तरी पुढील अजून 2-3 वर्षात IT इंडस्ट्री अजून ग्रो हो झालेली असेल. कारण की प्रत्येक आपण मोबाईलवर यूज करतो ChatGPT, प्रत्येक ठिकाणी आपण AIचा यूज करतच चाललो आहोत. म्हणजे आता लोकल पण लोक सगळ्या क्षेत्रामध्ये सुरू करतात. म्हणजे मोबाईल आपल्या हातात आला म्हणजे AIचा यूज आलाच. याबद्दल आपण अधिक सविस्तर मला तुमच्याशी बोलायचंच आहे किंवा या सगळ्याबद्दल जाणून घ्यायचंच आहे. पण पुन्हा एकदा आपण बेसिक गोष्टींकडे येऊया. हा साधारण किती वर्षांचा कोर्स असतो आणि हे सेमिस्टर वाईज जर असेल तर ती कशी पद्धत आहे या कोर्सची? साधारण हा 3 वर्षाचा कोर्स आहे. प्रत्येक वर्षाला 2 सेमिस्टर होतात. मग एका सेमिस्टरला 11 सब्जेक्ट, दुसऱ्या सेमिस्टरला 11 सब्जेक्ट, परत दुसऱ्या तिसऱ्या, म्हणजे प्रत्येक टोटल हा 6 सेमिस्टरचा पूर्णपणे कोर्स आहे. म्हणजे पहिल्यापासून आपलं स्टार्टअप सुरू होतं. आता एका सब्जेक्टमध्ये मेजर, मायनर, AEC असे VEC, AE, त्याच्यानंतर OE असे वेगवेगळे त्याच्यामध्ये पार्ट्स आहेत. म्हणजे मेजरमध्ये टोटल आपले कॉम्प्युटरचे रिलेटेड, म्हणजे त्याच्यामध्ये थेरी आणि प्रॅक्टिकल हे दोन्ही असतात. मायनरमध्ये फक्त प्रॅक्टिकल असतं. AEC मध्ये पूर्ण प्रॅक्टिकली सब्जेक्ट असतात, म्हणजे त्याचं थेरी पेपर द्यायचा नसतो, फक्त लॅब तुम्हाला करायची असते.
त्याच्यानंतर AEC मध्ये तुम्हाला कॉम्पिटिटिव्ह एक्झाम म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये जर तुम्हाला पुढे जाऊन इंटरेस्ट करायचं असेल तर ते त्या रिलेटेडमध्ये कॉम्पिटिटिव्ह एक्झाम वगैरे त्या रिलेटेड थेरीचे सब्जेक्ट घेतले जातात. त्याच्यानंतर तुम्हाला सपोज जर म्युझिकची आवड असेल मग त्या रिलेटेड त्याचे म्युझिकचे सब्जेक्ट असतात. म्हणजे तुम्ही BSc कंप्लीट झाल्यावर तुमच्याकडे करिअरच्या भरपूर संधी उपलब्ध होतात. म्हणजे जर तुम्हाला IT इंडस्ट्री जसं वाटत असेल की आता आपल्याला जायचं नाही तर तुम्ही IT इंडस्ट्री सोडून कॉमर्स रिलेटेड पण सब्जेक्ट असतात. म्हणजे फायनान्सेस असतात, लेखन कौशल्य म्हणजे पत्र व्यवहार वगैरे असतो. किंवा जर तुम्हाला वाटलं की आता आपल्याला गव्हर्नमेंटच्या एक्झाम पास आउट करायच्या आहेत मग त्याच्यासाठी आम्ही कॉम्पिटिटिव्ह एक्झाम म्हणून सब्जेक्ट घेतो. मग तिथेही तुमची बेसिक तयारी होते. स्पोर्ट्स CC मध्ये आपण स्पोर्ट्सचे घेतो. मग तुम्हाला वाटलं की आता मला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं आहे मग तेही तुमची मुलांची तयारी व्यवस्थित होते. म्हणजे BSc IT मध्ये तुम्हाला एकच नाही फक्त IT मध्येच तुम्ही जाऊ शकत नाही तर तुम्हाला पुढे डिग्री कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला करिअरच्या चांगल्या सुविधा उपलब्ध होतात. आता तुम्ही उल्लेख केलेला म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा, मग या सगळ्याचा परिणाम या सब्जेक्टवर कसा होतो? म्हणजे निवड कशा पद्धतीनं पुन्हा एकदा बदलते विद्यार्थ्यांची आणि MITM मध्ये विशेषतः इथे कसं काय वातावरण आहे? आता MIT मध्ये आम्ही पूर्णपणे मुलांना हे करून सब्जेक्ट पूर्णपणे निवडतो. म्हणजे आता जर मुलांचा तोल कशाकडे म्हणजे आता सपोज आमच्याकडे 50 जर मुलं असतील तर जास्तीत जास्त मुलांचं वेटेज कोणाकडे? आता 50 मुलं एकच निवड देत नाहीत. मग जास्तीत जास्त भर कोणाचं आहे? कोणाला काय वाटते की म्युझिकल घ्यावा का, कोणाला वाटते कॉम्पिटिटिव्ह एक्झाम घ्यावा का, किंवा मग प्रॅक्टिकलीमध्ये पण वेगवेगळे असतात. म्हणजे आता मेजरमध्ये प्रोग्रामिंग म्हणजे C++ पासून स्टार्टिंग होते. त्याच्यानंतर जावा, पायथॉन वगैरे हे बेसिक सब्जेक्टपासून हळूहळू पुढे सुरू म्हणजे स्टेज 1, स्टेज 2, स्टेज जे असे सेमिस्टर 6ला ऑलमोस्ट सगळं त्यांचा ॲडव्हान्स असतं. म्हणजे तिथून तुम्हाला प्रोजेक्ट वगैरे करायचा असतो. मग त्याची निवड ही सर्वस्वी आम्ही मुलांवर सोडतो की मुलांचा कशामध्ये जास्तीत जास्त आवड आहे, मुलांना पुढे करिअरमध्ये काय फायदा होईल. आता आमच्याकडे मेजर आणि मायनर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर BSc कंप्लीट झाल्यावर NEPमुळे काय होतं की 2 डिग्र्या मिळतात. BSc इन सायन्स आणि BSc इन डेटा. आता आम्ही जो मायनरमध्ये सब्जेक्ट घेतलेला आहे तो डेटा सायन्स हा घेतलेला आहे. म्हणजे बऱ्याचशा कॉलेजनी पायथॉन वगैरे घेतलेलं आहे. म्हणजे आमच्या कॉलेजकडून तुम्ही जर BSc पासआउट झालात तर तुम्हाला 2 डिग्र्या मिळणार. एक BSc इन सायन्स आणि सेकंड म्हणजे BSc इन डेटा सायन्स. डेटा सायन्समधून आता सध्या चांगला स्कोप आहे डेटा सायन्सला म्हणून आम्ही ते मायनर म्हणून सब्जेक्ट निवडला. मग हा मायनरमधला सब्जेक्ट आहे तुम्हाला FY to TY पर्यंत हळूहळू पूर्ण डिटेलमध्ये शिकवला जातो. फक्त तो मायनरमध्ये असतो. म्हणजे पूर्णपणे त्याचं प्रॅक्टिकल हे असतं. आता IT इंडस्ट्रीमध्ये जायचं म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिकलच करायला पाहिजे. मग त्या रिलेटेड पूर्णपणे त्यांची तयारी करून घेतली जाते. त्याच्यानंतर त्यांना इंटर्नशिप, प्रोजेक्ट वगैरे पण आता सिलेबस त्याच्यामध्ये NEPमुळे ॲड केलेला आहे. सुरुवातीला तसं इंटर्नशिप त्यांना नव्हती. म्हणजे तुमचा BSc IT कंप्लीट झाल्यावरच तुम्हाला इंटर्नशिप करायची होती. पण आता NEPमुळे TYला तुम्हाला कंपल्सरी इंटर्नशिप म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये जाऊन तुम्हाला प्रॉपर तिथे वर्क करावं लागतं मिनिमम 1 महिन्याचं तरी. मग आमची SYची सध्याची बॅच आहे ती मार्चमध्ये आमची एक्झाम संपते. मग मार्चची एक्झाम संपल्या आम्ही त्यांना पुण्याच्या फ्लोराईस या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये इंटर्नशिपसाठी पाठवलं होतं. मग तिथे त्यांची ती आता सुट्टीच्या याच्यामध्ये त्यांची कंप्लीट झाली. थोडे दिवस 15 दिवस त्यांनी ऑनलाईन केली आणि 15 दिवस ऑफलाईन केली. अशी 1 महिन्याची इंटर्नशिप त्यांच्याकडनं आम्ही कंप्लीट करून घेतली. हा NEPचा खूप मेजर चांगला फायदा आहे त्याचा. हां, आता तुम्ही AI बद्दल सुद्धा बोलत होता, तर AIचा या क्षेत्रामध्ये किती प्रभाव तुम्हाला जाणवतो? आणि जसं तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडलेला होता की AIमुळे आता माणसांची आवश्यकता भासणार नाहीये किंवा जॉब जाणार आहेत या इंडस्ट्रीतले, तर याबद्दलची तथ्य नेमकी काय आहेत? आणि जेव्हा तुम्ही प्रोफेसर म्हणून या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करता आणि मुलांमधले गैरसमज दूर करायची जबाबदारी अर्थात शिक्षक म्हणून तुमच्याकडे येते, तेव्हा तुम्ही या सगळ्याबद्दल काय सांगाल आणि तुमची नेमकी मतं काय आहेत? आता AIचा प्रचार एवढा वाढला आहे म्हणजे तो प्रचार म्हणायच्या अगोदर की तो वाढवला गेला आहे मुद्दामहून की आता AIमुळे सगळ्यांचे जॉब जाणार आहेत, AIमुळे सगळं काम AIच करणार आहे. पण शेवटी AI कोण चालवतं, AIला तयार कोणी केलंय? तर आपल्या माणसानेच केलंय. म्हणजे तो परफेक्ट काम. आता जिथे आता आपल्या एखाद्या वरिष्ठांनी सांगितलं की याच्या कामामध्ये चूक कर, पण AIमध्ये काय करतो, AI फक्त आपल्या ज्या हे आहेत आपण जे सांगितलं तेवढंच आपण तो AI कम्प्लीट करतो. तो AI त्याच्यामध्ये नवीन काहीतरी ॲड करू शकत नाही. आता अमेरिकेने मागच्या त्याच्यामध्ये एक संशोधनात त्याचं सिद्ध झालंय की AI कडून जे आपण काम करून घेतलं त्याच्या चुका काढण्यासाठी कमीत कमी 3 तास आम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागले. मग त्यांनी जेवढा हे कमी केले होते प्रोफेसर म्हणजे काम करणारे कर्मचारी, तेवढ्यानं त्यांनी परत नियुक्त केलं आणि त्यांच्याकडून परत ते काम म्हणजे त्या चुका केलेल्या AIने त्या त्यांना दुरुस्त करण्यात फुकट 5-6 महिने गेले.
मग असंच थोड्या दिवसांनी होणार. म्हणजे एआयला पण आता एआयमध्ये पण तुमचं पुढे पुढे काय करिअर होऊ शकतं. म्हणजे आता एआयला काय सांगावं नेमकं ह्याच्यासाठी पण एआय रिलेटेड जॉब असतात. म्हणजे एआय ती माहिती आपण देतो ना, प्रॉम्प्ट तयार करतो तो, मग त्याच्या रिलेटेड सध्या जॉब भरपूर आहेत मार्केटमध्ये अवेलेबल. म्हणजे BSc केल्यानंतर जर तुम्ही AIMLचा जर एक कोर्स केलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला लगेचच व्हॅकन्सी वगैरे भरपूर आहेत सध्या. कारण की एआय म्हणून आपल्याला काय करून घ्यायचं नक्की हे पण आपल्याला माहिती पाहिजे ना. आता एखादं एआय काय करून देतो बेसिकली सॉफ्टवेअरमध्ये, की तुम्हाला एखादं प्रोग्रामिंगची नवीन फक्त आयडिया तयार करून देऊ शकतो, किंवा तुम्हाला एखादं मेन पेज आहे ते करून देऊ शकतो. पण आतमधलं जे काही तुम्हाला इन्सर्ट करायचे आहेत ॲप्लिकेशन वगैरे ते स्वतः आपल्याला माणसालाच तयार करावं लागतं. फक्त तो बेसिक डिझाईन तुम्हाला क्रिएट करून देऊ शकतो. मग हा एआयमुळे त्याच्यानंतर आता पुढे पुढे जाऊन एआयचा वापर वाढणार आहे. पण ते एआय आपल्याला करण्यासाठी, एआय ऑपरेट करण्यासाठी माणसांची गरज तर लागणारच आहे ना. मग त्याच्यासाठी IT इंडस्ट्रीला खाली जाऊ शकत नाही. IT इंडस्ट्रीवर 2 वर्षांनी अजून ग्रो असणार आहे. हे आत्ताच्या पिढीला सांगणं खूप महत्त्वाचं आहे, की त्यांना असं वाटतं की आता एआय आल्यामुळे आमचं IT गेलं, म्हणजे IT रिलेटेड आता काय जॉब येणार नाही आहे. पण हे चुकीचं आहे. तुम्ही 2 वर्षांनी बघा, मी लिहून देते की IT इंडस्ट्री आपली टॉपला असणार आहे 2 वर्षांनी. एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, म्हणजे हे एक तंत्रज्ञान आहे, पण त्या तंत्रज्ञानाला सांभाळायला इथे माणसं आहेत. त्यामुळे जॉबची अपॉर्च्युनिटी पुढच्या काही वर्षात आणखीन वाढण्याची या क्षेत्रातली शक्यता आहे. पुन्हा एकदा आपण आपल्या अभ्यासक्रमाकडे येऊया. आता जसं तुम्ही म्हटलात की BSc IT नंतर कुठल्या कुठल्या संधी तुम्हाला मिळतात, पण त्यानंतर काही विशेष पुढचं शिक्षण सुद्धा असतं. ते कोणतं आहे आणि ते घेतल्याने मुलांना त्याचा काय फायदा होऊ शकतो? आता BSc IT केल्यानंतर एक तुम्ही तर जॉब करता करता MCA किंवा मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा MSc ह्या 2 क्षेत्राला जाऊ शकता. किंवा जर आता NEPमध्ये चेंजेस झाल्यामुळे जर तुम्हाला कॉमर्स क्षेत्रामध्ये पुढे जर वाटलं की आपल्याला कॉमर्स क्षेत्रामध्ये जायचं आहे, मग तिथे तुम्ही काहीतरी फायनान्समध्ये वगैरे जॉब करू शकता. म्हणजे MBA वगैरे असतं त्या रिलेटेड पण तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तुम्ही BSc केल्यानंतर तुम्हाला MScलाच जायला पाहिजे असं काही नाही, की तुम्ही वेगवेगळ्या तुमच्या संध्या उपलब्ध होतात. किंवा आताची सध्याची मुलं काय करतात, BSc केल्यानंतर एक सर्टिफाईड कोर्स करतात, एक 6 महिन्याचा, एक वर्षाचा. म्हणजे आता मार्केटमध्ये व्हॅल्यू कोणाला आहे तर डेटा सायन्स, जावा, त्याच्यानंतर ML म्हणजे मशीन लर्निंग, ह्यांना सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं जातं. मग ह्या कोर्सेसद्वारे हा कोर्स पूर्ण सर्टिफाईड कोर्स केला जातो. मग ह्या कोर्सवर तुम्हाला, म्हणजे मुलांना आता काय हवं असतं, म्हणजे जे जॉब देतात त्यांना काय हवं असतं तर तुमचं स्किल हवं असतं. मग त्या स्किल रिलेटेड आता मार्केटमध्ये काय मागणी आहे, कुठच्या कोर्सला जास्त मागणी आहे, मग त्या स्किलचा जर तुम्ही तो कोर्स केलात एक 6 महिन्याचा, 1 वर्षाचा तरी चालतो. मार्केटमध्ये तुम्हाला डिग्री प्रिपेअर केली जात नाही की तुम्हाला हा कोणती डिग्री आहे काय आहे. आता BCom झालेले पण विद्यार्थी IT इंडस्ट्रीमध्ये आहेतच. त्यांना कुठे BSc केलं आहे, MCA केलं आहे, पण त्यांनी काय केलं आहे, BCom केलं, सर्टिफाईड कोर्स केला आणि त्याच्यानंतर ते जॉब करतात. कारण की कंपनीला फक्त स्किल हवं आहे. कंपनीकडून फक्त तुम्हाला काम करून घ्यायचं आहे. तुमची डिग्री डज नॉट मॅटर. डिग्री कधी उपयोगी पडते, जर तुम्ही प्राध्यापक क्षेत्रात जाणार असाल, तुम्हाला जर PhD वगैरे करायची असेल तर तुम्हाला डिग्री पुढे MSc, MCA, PhD वगैरे हे तुम्ही करू शकता. पण तुम्हाला IT इंडस्ट्रीमध्ये जर जॉब करायचं असेल तर MCA करण्याची काहीही गरज नाही. तुम्ही सर्टिफाईड कोर्स केलात BSc IT नंतर तरी तुम्हाला चांगला उत्तम पॅकेजचा जॉब भेटू शकतो. पण आता हे BSc IT झाल्यानंतर जॉबच्या कुठल्या संधी इथं उपलब्ध होतात? एक म्हणजे कॉम्प्युटर याच्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला आता प्राध्यापक म्हणून जॉब तुम्हाला इथे कोकणमध्ये भेटू शकतो. त्याच्यानंतर नवीन नवीन ज्या कंपन्या निघतात, आता स्टार्टअप कंपन्या ज्या येतात त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब वॅकन्सीज निघू शकतात. म्हणजे तुम्हाला जर तुमचं एक्सेल, PowerPoint वगैरे पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला आता वेगवेगळे ऑपरेटर लागतात, कम्प्युटर ऑपरेटर. आणि जर IT इंडस्ट्री मुंबई, पुणे, बेंगलोर ह्यासारख्या शहरात जाणार असेल तर सॉफ्टवेअर कम्प्युटर इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर नेटवर्कमध्ये बॅकएंड ऑपरेटर, फ्रंट एंड ऑपरेटर, टेस्टिंगमध्ये असे वेगवेगळे जॉबच्या वॅकन्सी आहेत. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्याचा स्किलप्रमाणे त्याला जॉब भेटू शकतो. आता इंटरव्ह्यूला गेल्याप्रमाणे व्हॅकन्सीज निघतात की पायथॉन रिलेटेड व्हॅकन्सी आहे, डेटा सायन्स रिलेटेड व्हॅकन्सी आहे, आम्हाला AIMLचे स्टाफ पाहिजे आहे. मग ते आपलं जे काय स्किल आहे, आपल्याला कशामध्ये प्रोग्रामिंग करता येतं. आता टोटल आपले 11 सब्जेक्ट एका सेमिस्टरला असतात. म्हणजे टोटल मेजरमध्ये 2-2 सब्जेक्ट असतात. मग C++, जावा, पायथॉन, वेब डिझायनिंग, त्याच्यानंतर ॲडव्हान्स जावा, असे वेगवेगळे सब्जेक्ट प्रत्येक स्तराला म्हणजे प्रत्येक इयरला येत जातात. मग त्या ह्याच्यामध्ये आपला कुठचा तरी सब्जेक्ट आपल्याला आवडतो का, मला तर आपला जावा खूप आवडतोय. मग त्याच्यामध्ये जर त्या व्यक्तीला जर स्टुडंटला जर पूर्णपणे नॉलेज आलं असेल तर तो पुढे जाऊन जावामध्ये जॉब करू शकतो. म्हणजे त्या विद्यार्थ्याचं स्किल कशात आहे त्या रिलेटेड त्याला पुढे जॉब ऑपॉर्च्युनिटी येतात. सपोज जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की नाही आपल्याला IT कोडिंग वगैरे काही जमत नाहीये, आपण लेखन कौशल्य पण आहे त्या NEPमध्ये, पत्रव्यवहार वगैरे चांगला जमतोय, मग ह्याच्यामध्ये
स्टेनो म्हणून वगैरे तो जॉब करू शकतो. तर म्हणजे वेगवेगळ्या NEP-मुळे सध्या काय झालं की तुमच्या बाहेर जाऊन एकच करणं, तुमची डिग्री फुकट जाणार नाही की तुम्हाला वेगवेगळ्या कोर्सेस म्हणजे वेगवेगळं करिअर तुमचं ओपन होतं. आता तुम्ही जसं म्हटलात की BSc IT म्हणजे एक तर प्रॅक्टिकल नॉलेज तुमचं अगदी क्लिअर असणं गरजेचं आहे आणि दुसरं म्हणजे स्किल्स असणं महत्त्वाचे आहेत. या 2 गोष्टी असतील तर तुम्ही उत्तम पद्धतीनं तुमचं इथं करिअर करू शकतात. मग MITM मध्ये मुलांची यासाठी कशी तयारी करून घेतली जाते त्याबद्दल काय सांगाल? आता MITM-मध्ये शक्यतो आम्ही जे सब्जेक्ट निवडतो 11 सब्जेक्ट ते थेअरीचे सब्जेक्ट न निवडता प्रॅक्टिकली सब्जेक्ट आम्ही जास्तीत जास्त निवडतो. म्हणजे त्या जेणेकरून मुलांचं प्रॅक्टिकल जास्त होईल. मग आता थोडक्यात नवीन जे प्रोग्रामिंग आले आहेत, आता गेल्या वर्षी आम्ही SAS प्रोग्रामिंग म्हणून एक निवडला होता. तो शक्यतो अजून इथे कुठेतरी कोणी यूज करत नाही. म्हणजे तुमचं एक्सेल वगैरे कसं यूज करता, एक्सेलमध्ये तुमचा डेटा कसा थोडक्यात कंबाईन केला जातो तसं त्याच्यामध्ये ते हे केलेलं होतं. मग ह्यामुळे काय होतं की मुलांना प्रॅक्टिकल नॉलेज जास्त येत जातं. थेअरीचे सब्जेक्ट आमच्याकडे कमी आहेत. थेअरीचे मेजरमधले 2 थेअरीचे सब्जेक्ट असतात आणि AEC BEC-मध्ये जे आपण म्युझिक रिलेटेड हे केलं होतं त्याला आता प्रॅक्टिकल पण असतं आणि थेअरी पण असते. म्हणजे त्या रिलेटेड थेअरी पण जे काय असतात ते पण हे करावं लागतं. कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये थेअरी असते. म्हणजे जे आम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करून घेतो, जे वेगवेगळे इतिहास वगैरे ते असतो त्यांच्यावर सॉल्व्ह केलेले क्वेश्चन ते MCQ रिलेटेड त्याच्यामध्ये क्वेश्चन येतात. मग असा अभ्यासक्रम आहे की तुम्हाला MITM-मध्ये येऊन तुम्हाला जास्तीत जास्त जर प्रॅक्टिकल नॉलेज करायचं असेल, इंटर्नशिप करायचं असेल किंवा इंटर्नशिप जर करायची असेल तर तुम्ही MITM-मध्ये नक्कीच हे ॲडमिशन घेऊ शकता. कारण की आमच्या कॉलेजमध्ये दर 2-2, 3-3 महिन्यांनी वेगवेगळ्या कंपनी ह्या येत असतात इंटर्नशिपसाठी. कारण की लागोलग आमच्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग असल्यामुळे एकच त्यांना फील्ड भेटत नाही, वेगवेगळ्या फील्डची मुलं भेटतात. मग त्याच्यामधनं ते मुलं हे करू शकतात. म्हणजे त्याच्याकडे स्किल जास्त असेल, चांगलं असेल, तो त्याच्यामध्ये लगेचच जॉईन होऊ शकतो कंपनीमध्ये. तुम्ही आता या सगळ्या गोष्टी अगदी सविस्तरपणाने सांगितल्यात की नेमकी BSc IT म्हणजे काय आहे, इथं जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत. पण एक साधारण सगळ्यांनाच प्रश्न असतो, तो म्हणजे इथल्या विद्यार्थ्यांना या सगळ्याबद्दल जागरूकता आहे का? इथल्या पालकांमध्ये याबाबतची जागरूकता आहे का? म्हणजे असे कोर्स आपल्या सिंधुदुर्गात सुद्धा अवेलेबल आहेत. या सगळ्याचं मूल्यमापन करताना किंवा या सगळ्याकडे बघताना तुमची याबाबतची काय मतं आहेत? मी तर आता 11वीला ज्यावेळी आम्ही ॲडमिशन घ्यायला येतात 12वीला मुलं, त्यावेळी त्यांना एकतर माहितीच नसते की मॅथ्स हा विषय सब्जेक्ट कंपल्सरी आहे. म्हणजे अक्षरशः सायन्स घेतलेली मुलं येतात जी त्यांनी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी घेतलेला असतो. त्याच्यावर इथं मॅथ्स किंवा भूगोल हा ऑप्शनल असतो किंवा काही वेळेला बायोलॉजी आणि मॅथ्स हा ऑप्शनल असतो. पण ती मुलं येतात पण त्यांनी मॅथ्स घेतलेला नसतो. मग त्यांना मग नंतर हे होतं की आम्हाला BSc-ला ॲडमिशन घ्यायचं होतं पण ते ह्याच्यामुळे घेता आलं नाही. म्हणजे तुम्ही जर कॉमर्सला जाणार असाल आणि जर तुम्ही मॅथ्स घेतला असेल तर तुम्हाला IT-मध्ये पण प्रवेश घेऊ शकतो. ही मेन मुलांनापर्यंत कळण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर आमच्याच कॉलेजला का तुम्ही ॲडमिशन घ्यावं, तर आमच्या कॉलेजमध्ये इंटर्नशिप हे व्यवस्थित म्हणजे तुम्हाला आम्ही इथे काय करतो, ती मुलं फक्त शिक्षण देत नाही की तो जॉबसाठी कसा रेडी व्हावा हे पण आम्ही पहिल्यापासून स्टार्टअपर्यंत म्हणजे त्याच्यासाठी आम्ही त्याचं कम्युनिकेशन स्किल वगैरे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम आमच्याकडे कॉलेजमध्ये वेगवेगळे घेतले जातात. त्याच्यानंतर प्रॅक्टिकल मुलांचं कसं प्रोजेक्ट त्यांचे व्यवस्थित हे केले जातात. त्याच्यानंतर आविष्कारसारख्या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये आम्ही भाग घेतला जातो. म्हणजे आविष्कारमध्ये प्रोजेक्ट तुमचा करून एखादं तुमचं मॉडेल वगैरे. मग गेल्याच वर्षी आमच्या विद्यार्थ्यांनी ह्या सिंधुदुर्ग लेवलला म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलला फर्स्ट क्रमांक मिळवला होता आविष्कार कॉम्पिटिशनमध्ये आणि तो आमचा प्रोजेक्ट मुंबईला पण गेला होता. मग मुंबईमध्ये पण टॉप 5 आमचा प्रोजेक्ट आला होता पण टॉप 3 काय आम्ही सिलेक्ट झालो नव्हतो पण टॉप 5 पर्यंत आमचा प्रोजेक्ट गेला होता. मग असे तुम्ही वेगवेगळं तुमचं स्किल त्याच्यामध्ये हे करून गेलं म्हणजे ज्या विद्यार्थ्याला व्यतिरिक्त म्हणजे शिक्षणा व्यतिरिक्त पण जी आवड आहे ते संपूर्ण आम्ही त्याच्याकडनं हे करून घेऊ शकतो की त्याला फक्त प्रॅक्टिकलच करायचं. म्हणजे त्याच्याकडनं वेगवेगळे प्रोजेक्ट्स आम्ही करून घेतले जातो. त्याच्यासाठी वेगवेगळ्या छोट्या छोट्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. प्रत्येक वेळी वर्षातनं एकदा तरी आमच्या कॉलेजमध्ये म्हणजे आमच्या नुसत्या डिपार्टमेंटमध्ये BSc-ला एक स्पर्धा आयोजित केली जाते आणि पूर्ण कॉलेज लेवलला पण एक स्पर्धा आयोजित केली जाते रेक्स मेट्रोपोलसाठी. मग तिथे पण आमच्या कॉलेजची मुलं प्रोजेक्ट्स आणतात, बाहेरच्या कॉलेजची पण मुलं प्रोजेक्ट्स वगैरे घेऊन येतात. त्याच्यानंतर इंटरनॅशनल कॉन्फरन्स हे पण पेपर प्रेझेंटेशन
हे पण आमच्या कॉलेजमध्ये आयोजित केलं जातं. त्याच्यामध्ये पण मुलांनी मस्तपैकी प्रतिसाद दिला होता. बाहेरच्या मुलांनी पण छान प्रतिसाद दिला होता. म्हणजे मुलांना फक्त शिक्षणच नाही तर बाहेर पण काय जगात काय चाललंय ह्या सगळ्या घडामोडीवर आधारित त्यांना पूर्ण बाहेरचं नॉलेज, शैक्षणिक नॉलेज, त्याच्यानंतर बाहेर गेल्यावर तुम्हाला कसं तुमचं स्किल डेव्हलपमेंट कशी झाली पाहिजे, तुम्ही इंटरव्ह्यू कसा क्रॅक केला पाहिजे, तुमची पर्सनल तुमची ओळख कशी करून दिली पाहिजे, ह्या सगळ्यावर थोडे कार्यक्रम आम्ही आयोजित केले जातात. म्हणजे दर महिन्याला एक तरी. त्याच्यानंतर वर्कशॉप असतात, सेमिनार असतात, म्हणजे गेस्ट लेक्चरर्स असतात. म्हणजे शिक्षणाव्यतिरिक्त जर तुम्हाला बाहेरून ॲडव्हान्स लेक्चरर जर आम्ही हे करत असू, जर तुम्हाला हवं असेल तर तो पण तिथे पुरवला जातो. असं आहे. त्यामुळे MITM मध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या असं मी तुम्हाला सांगू इच्छिते. आता शेवटी जाता जाता काय सल्ला नेमका या सगळ्या विद्यार्थ्यांना द्याल ज्यांना BSc IT मध्ये करिअर करायचं असेल? तुम्हाला जर कम्प्युटर क्षेत्रामध्ये आवड असेल, तुम्हाला जर सॉफ्टवेअर तयार करण्यामध्ये आवड असेल तर तुम्ही BSc IT किंवा BSc CS ला नक्कीच तुम्ही प्रवेश घेऊ शकता. जर तुम्हाला मॅथ्सची भीती वाटत असेल तर तुम्ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ह्या विषयाला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इंटर्नशिप वगैरे करायची असतील, छान छान प्रोजेक्ट करायचे असतील, सॉफ्टवेअर एखादं चांगल्यापैकी डेव्हलप करायचं असेल, आता अँड्रॉइड स्टुडिओ वगैरे जे सब्जेक्ट आहेत त्याच्याबद्दल मोबाईल ॲप तुम्ही तयार करायचं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच BSc IT ला प्रवेश घेऊ शकता. जर तुम्हाला पुढे जाऊन भविष्यात काहीतरी चांगलं रोजगार उपलब्ध असलेला जर तुम्हाला कोर्स निवडायचा असेल तर BSc IT हा कमी पैशात, कमी वेळेत आणि चांगलं शिक्षण देणार हा कोर्स आहे. कारण की BSc IT हा 3 वर्षाचा 6 सेमिस्टर आहेत टोटल. तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला चांगल्या तुम्हाला पुढे जाऊन करिअरच्या संध्या उपलब्ध होतात. MITMचं आमचं मेन हे तसंच आहे की कमीत कमी शिक्षण आणि जास्तीत जास्त त्याला पुढे करिअरच्या संधी हे करून देणे हे आमचं मेन एम आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच MITMला एकदा तरी मार्गदर्शनासाठी तरी तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला चांगली माहिती आम्ही देऊ शकतो, मार्गदर्शन देऊ शकतो की तुम्हाला पुढे जाऊन करिअरमध्ये आम्ही नवीन काय अपॉर्च्युनिटीज आहेत, तुम्ही BSc IT BSc CS केल्यानंतर तुम्हाला पुढे जाऊन काय त्याचा छान उपयोग होऊ शकतो ह्या संदर्भात आम्ही नक्कीच माहिती देऊ. धन्यवाद मॅडम. फार सोप्या आणि सविस्तर पद्धतीनं तुम्ही हे सगळं समजावून सांगितलं आणि मला असं वाटतं ज्यांना आता BSc IT मध्ये इंटरेस्ट नसेल त्यांना सुद्धा हे ऐकून नक्कीच इंटरेस्ट निर्माण होणार आहे. तर धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि सुंदर मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. तर या होत्या MITMच्या असिस्टंट प्रोफेसर तन्वी सिंघन मॅडम. BSc IT मध्ये तुम्ही प्रवेश का घ्यावा, त्यातल्या रोजगाराच्या संधी काय आहेत याविषयी मॅडमनी खूप सविस्तरपणानं आपल्याला समजून सांगितलं आहे. पण यामध्ये हे फील्ड निवडताना तुम्हाला 2 गोष्टी मात्र प्रामुख्यानं लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे तुमचं प्रॅक्टिकल, ते तुम्हाला क्लिअर आणि व्यवस्थित करून घ्यायचं आहे, त्यामध्ये तुमची स्पष्टता असणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे स्किल्स असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही यात योग्य प्रकारे तुमचं करिअर तयार करू शकता. तर आजच्या या विशेष भागात आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह. धन्यवाद.